नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रसंगी चौकटी बाहेर जाऊन लोकांना आधार देऊ, पालकमंत्री नितेश राणेंनी केली सावंतवाडीत नुकसानीची पाहणी। जिल्ह्याला फायदा होईल असा शक्तीपीठ मार्ग तयार, नितेश राणेंचं विधान। आणि कणकवली फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी पूर्णपणे बंद राहणार। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी तालुक्यात मोठं नुकसान झालं असून त्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे। झालेलं नुकसान मोठं असून जिल्हाधिकारी व प्रशासनाशी बोलून जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळवून देता येईल ते बघू। जवळपास 61 ठिकाणी नुकसान झालं असून शासनाच्या निकषानुसार तसंच चौकटी बाहेर जाऊन देखील लोकांना आधार देऊ। आज आमच्या जनतेला आधाराची गरज आहे असं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं। सावंतवाडी येथील वादळी वाऱ्यानं झालेल्या नुकसानीची त्यांनी पाहणी केली। पाहूयात। येथील श्री पंचम खेमराज महाविद्यालय व रामेश्वर प्लाझा येथे वादळी वाऱ्यानं झालेल्या नुकसानीची पाहणी मंत्री नितेश राणे यांनी केली। नुकसानीची जास्तीत जास्त भरपाई मिळण्यासाठी अहवाल देण्याचे निर्देश त्यांनी यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील यांना दिले। यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, युवराज लखमराजे भोसले, तहसीलदार श्रीधर पाटील, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत आदींसह सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। जे काही नुकसान काल काय परवा जे काही वादळासारखी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच्यामुळे प्रमाणामध्ये सावंतवाडी तालुक्यामध्ये जे काही विविध ठिकाणी नुकसान झालं आहे त्याची माहिती आमच्या तहसीलदारांनी आत्ताच आमच्या समोर ठेवली। पंचनाम्यांच्या अनुसार जवळपास 25 लाखाचं नुकसान असं ते दाखवत आहेत। माझ्या दृष्टिकोनातून झालेलं नुकसान जे का आता पाहायला मिळते त्याच्यापेक्षा ते कमी असं मला तरी दिसतं आहे आणि म्हणून त्या सगळ्यावर मी कलेक्टर मॅडम आणि प्रशासनाशी बोलून जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी देता येईल जेणेकरून जवळपास 100 जागी नुकसान झालेलं आहे अशी माहिती प्राथमिक त्यांच्याकडे आलेली आहे आणि त्यानुसार शासनाच्या निकषामध्ये बसून जास्तीत जास्त कसं त्यांना मदत करता येईल। काही गोष्टी निकषाच्या पुढे पण जाऊन विचार करायला लागतं, कारण का सगळ्याच गोष्टी निकषामध्ये बसून देता येत नाही। शेवटी लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना आधार द्यायला पाहिजे, सरकार म्हणून मदत द्यायला पाहिजे आणि म्हणून आम्ही जेवढं जास्त मदत करू शकतो या दृष्टिकोनातून मदत करण्याची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे। आमदार साहेब, केसरकर साहेब असतील, नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष सगळेच आमची ही पूर्ण टीम आम्ही जे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या लोकांना जास्तीत जास्त मदत करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून आम्ही पावलं टाकणार आहोत। कलेक्टर मॅडमनी मला काल जेव्हा आमच्या नगराध्यक्ष मॅडमनी जसं काल मी त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं आज त्यांनी पावसाच्या पूर्वतयारी संदर्भात बैठक लावलेली आहे। जिल्हा पातळीवर पण आम्ही ही बैठक आज न उद्या की 2-3 दिवसामध्ये घेणार आहोत। गेल्या वर्षी पाऊस जवळपास 15 मेला आलेला होता आणि आता ज्या प्रमाणामध्ये उष्णता आणि वातावरणामध्ये बदल दिसत आहे कदाचित पाऊस त्याच्याहीपेक्षा लवकर येण्याची चिन्ह आहे आणि आपला सागरी किनारपट्टीवर असलेला आपला जिल्हा आहे आणि म्हणून पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून आम्ही कामाला लागलेलो आहे। झाडं कापण्यापासून दुसऱ्या विविध तयारीमध्ये आम्ही कसं राहू शकतो, डिझास्टर मॅनेजमेंटची आमची जी यंत्रणा आहे त्याला तयारीमध्ये कसे ठेवू शकतो त्या दृष्टिकोनातून आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि जिथे जिथे गरज भासेल म्हणजे सगळं पडल्यानंतर तयारी धावपळत येण्यापेक्षा पुढच्या वेळी अगोदरपासून तयारीत राहून कमीतल्या कमी नुकसान कसं लोकांचं होईल या दृष्टिकोनातून शासन म्हणून आम्ही पावलं टाकतो। कोकणातल्या शेतकऱ्यांना माझे जे नुकसान झालं त्याच्यावर भरपाई सरकार देत आहे, पण आता या पावसामुळे किंवा वाऱ्यामुळे अजून नुकसान होत आहे, तर त्या संदर्भात तुम्ही लक्ष वेधलं नाही? सरकार म्हणून आमची निकषामध्ये राहून जेवढी मदत करू शकतो आमची मदत करण्याची भूमिका आहे। त्याच्यामध्ये आता शेवटी वातावरणामध्ये होणारे बदल हे आपल्या कोणाच्याच हातात नाही, म्हणून सरकार म्हणून जेवढी आम्ही मदत करू शकतो आम्ही निश्चित पद्धतीने मदत करणार, याच्यामध्ये काही दोन विचार नाही। जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांसाठी डॉक्टर नेमण्यात येत आहेत। MD फिजिशियन सावंतवाडीला देण्यात आला आहे। येणाऱ्या एप्रिल ते जून महिन्यात आरोग्य विभागातील इतरही रिक्त पदं भरली जातील असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे। पाहूयात।
साहेब, तुमच्या भूमिकेनंतर जिल्ह्यात MD फिजिशियन आणि सगळे डॉक्टर्स येतात, मात्र खाली जे आरोग्य सेवक वगैरे पाहिजे ते रिक्त ते पण भरू, चिंता करू नका. आता एप्रिल मे जून हे सगळे भरती करण्याचे हा सीझन आहे, सगळ्यांना भरती करू. रिक्त ते पण भरू, चिंता करू नका. आता एप्रिल मे जून हे सगळे भरती करण्याचे हा सीझन आहे, सगळ्यांना भरती करू. देशाच्या विकासासाठी जनगणना अतिशय महत्त्वाची असल्याचं विधान निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. नमस्कार. भारत सरकारतर्फे आयोजित करण्यात येणारी दशवार्षिक जनगणना 2027 येणारे 1 मे पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात तशीच देश पातळीवर सुरू होत आहे. जनगणना ही अतिशय महत्वाची प्रक्रिया आहे देशाच्या विकासासाठी, कारण का ही सगळी माहिती संकलन होणं गरजेचं आहे. या माहितीच्या आधारावरच सरकार आपल्याला वेगवेगळ्या सुविधा देत असते, सरकारची धोरणं ठरत असतात, सगळ्या स्कीम्स ठरत असतात. आणि म्हणून आपल्याकडे जेव्हा हे कर्मचारी येतील, आपण त्यांना ती खरी माहिती दिली पाहिजे, योग्य ती माहिती दिली पाहिजे आणि आपल्या कुटुंबात पण जे कोण असतील त्यांची नोंद करून घेतली पाहिजे. ही खरी तर राष्ट्रसेवा आहे, देशसेवा आहे. आपण ह्या देशसेवेमध्ये हातभार लावावा एवढीच फक्त विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. आपण ह्या देश कर्तव्यामध्ये आपला हातभार लावाल ही अपेक्षा करतो. परत एकदा आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जनगणना प्रक्रियेमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन खासदार नारायण राणे यांनी केलं आहे. भारत सरकारतर्फे होणारी जनगणना 2027 ही देशाच्या विकासासाठी अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. या जनगणनेमध्ये प्रथमच नागरिकांचा स्वगणना म्हणजेच स्वतःची माहिती स्वतः ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर स्वगणना दिनांक 1 मे 2026 ते 15 मे 2026 या कालावधीत करावायची असून या सुविधेचा लाभ घेण्याबाबत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करत आहे. आपला सिंधुदुर्ग जिल्हा प्रगतशील व जागरूक जिल्हा आहे, त्यामुळे आपला 100% सहभाग नोंदविला जावा अशी मी अपेक्षा व्यक्त करत आहे. धन्यवाद. नागरिकांनी स्वगणना करून राष्ट्रीय कर्तव्यात सहभागी व्हावं असं आवाहन आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. भारत सरकारतर्फे राबवण्यात येत असलेल्या जनगणना 2027 ब्रीदवाक्य आमची जनगणना आमचा विकास हे आहे. 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे 2026 या कालावधीमध्ये स्वगणना होणार आहे. याद्वारे सर्व नागरिकांनी आपल्या कुटुंबाची माहिती स्वतः ऑनलाईन पद्धतीने अधिकृत SEcensus.government या संकेतस्थळावर भरता येणार आहे. ही सुविधा घरबसल्या सोप्या पद्धतीने व कोणत्याही वेळा वापरता येईल. स्वगणना प्रक्रिया ही पूर्णपणे गोपनीय आणि सुरक्षित आहे. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी स्वगणना करून राष्ट्रीय कर्तव्यामध्ये सहभागी व्हावे आणि आपला जिल्हा पहिला असा जिल्हा आहे की संपूर्णपणे साक्षर आहे आणि त्याची प्रचिती ही संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या या स्वगणनेतून व्हावी अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे या कालावधीत स्वगणना होणार असून या सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. भारत सरकारतर्फे होणारी जनगणना 2027 हा शासनाच्या विविध विकास धोरणे ठरवण्यामधील अत्यंत महत्वाचा टप्पा आहे. त्या अंतर्गत दिनांक 1 मे 2026 ते 15 मे 2026 या कालावधीत नागरिकांना स्वगणना म्हणजे स्वतःची माहिती स्वतः ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर माहिती ही se.census.gov.in या संकेतस्थळावरती भरण्यात येणार असून सदर माहिती प्रक्रिया ही अत्यंत गोपनीय आणि सुरक्षित आहे. तरी या सुविधेचा लाभ घेऊन आपली माहिती अचूकपणे भरण्याचे आवाहन मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना करीत आहे. चला आपण सर्वजण मिळून अचूक माहिती भरूयात आणि जनगणना यशस्वी करूयात. धन्यवाद. भारत सरकारतर्फे घरसूची आणि गृहगणना लवकरच सुरू होणार आहे. यापूर्वी 15 दिवसांची एक विशेष सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे, ज्यामध्ये
स्वतः आपली माहिती ऑनलाईन भरू शकता. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे दरम्यान स्वगणना होणार आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार, मी श्रीधर पाटील, तहसीलदार सावंतवाडी. जनगणना 2027च्या अनुषंगाने मी सावंतवाडी तालुक्यातील सर्वांना आवाहन करतो की पहिल्या टप्प्यात जनगणनेच्या 1 मे ते 15 मेपर्यंत स्वजनगणना होणार आहे. तर स्वतः नागरिक आपल्या कुटुंबाची माहिती ऑनलाईन भरू शकतात. स्वगणनेच्या सुविधेमुळे नागरिकांना स्वतःची माहिती भरता येणं शक्य आहे. यासाठी फक्त https://se.census.gov.in या अधिकृत पोर्टलवर जावं लागेल. त्याच्यामध्ये कुटुंब प्रमुखाचं नाव आणि 10 अंकी मोबाईल नंबर नोंदवून OTPद्वारे लॉग इन करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपला जिल्हा, पिनकोड आणि गावाचे नाव निवडणं आवश्यक आहे. त्यानंतर गुगल मॅपवरून आपल्या राहण्याचे ठिकाण आहे ते निश्चित करता येणार आहे. त्यानंतर तिथं विचारल्या जाणाऱ्या 33 प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर फायनल सबमिशन केल्यानंतर आपल्याला 11 अंकी SE-ID प्राप्त होईल. हा ID आपल्याला जपून ठेवणं आवश्यक आहे. म्हणजेच आपण आपली स्वगणना 1 मे ते 15 मे या कालावधीमध्ये स्वतः भरू शकणार आहेत. आणि जर याच्यामध्ये काही अडचण आल्यास, त्यानंतर जर कोणाची जनगणना अडचण आल्यास तर आपले जे प्रगणक आहे ते 15 मे ते 15 जून या कालावधीमध्ये प्रत्येक घरामध्ये भेटी देणार आहेत. त्यासुद्धा माहिती कलेक्ट करणार आहेत. परंतु तत्पूर्वी स्वजनगणनेचा ऑप्शन किंवा पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण सर्वांनी या स्वजनगणनेच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊन जनगणनेमध्ये आपला सहभाग नोंदवा. जनगणना म्हणजेच आपला विकास होय. धन्यवाद. कणकवली फोंडाघाट रस्त्यावरती नवीन पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं अवजड वाहनांसाठी हा रस्ता बंद करण्यात आला होता. तरी देखील काही अवजड वाहनं या रस्त्याने ये जा करत आहेत. पण पर्यायी मार्ग अरुंद आणि चढउतारांचा असल्यानं मोठा अपघात घडू शकतो. काही दिवसांपूर्वी एक कंटेनर देखील रस्त्याच्या बाजूला कलंडला होता. त्यामुळे तातडीने हा रस्ता अवजड वाहनांसाठी बंद करावा अशी मागणी फोंडाघाट ग्रामस्थांनी केली आहे. आपल्या फोंडा निपाणी, फोंडा कनेडी, कुंभर्डी रस्त्याची जी ब्रिजची कामं चालू आहे, दोन्ही ब्रिजची, त्याच्यासाठी 2 तारीख म्हणजे फेब्रुवारीपासून जड वाहतूक आपल्या तिकडून बंद केलेली आहे. वारंवार सांगूनही त्यांच्याकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. तर आत्ता लोकांचा जो आक्रोश आहे तर बघितल्यानंतर मी लोकप्रतिनिधी म्हणून आज मी PI मॅडमची कालपासूनच त्यांच्या मागे होतो. आज म्हणून त्यांनी इथे मीटिंग लावली होती आत्ता. तर त्यांना सांगितलं जर उद्या माझी त्यांना फोनवरच त्यांना सांगितलं होतं की जर परवापासून जर झाली नाही वाहतूक बंद तर मग आम्ही स्वतः वाहतूक रस्त्यावर उतरून बंद करू. मग जर समजा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदार तुम्ही असाल. म्हणून स्वतः PI मुल्ला मॅडम यांनी पाहणी केली तिथे. त्यांच्यासमोरच त्यांनी सगळं बघितले काय अडचण आहेत ते. आणि त्यांनी आज इथे कणकवली पोलीस स्टेशनचा मीटिंग लावली होती. त्याच्या संघटनेच्या सुद्धा लोकांना त्यांनी बोलवलं. आणि त्या मीटिंगमध्ये आत्ता उद्यापासून कंपल्सरी वाहतूक बंद करण्याचं ठरलं आहे. तसं पत्रही कलेक्टरांकडून आहे. त्याचेही आदेश उद्या त्यांना प्राप्त सोमवारपर्यंत मिळतील. आज रजा असल्यामुळे आणि महसूलची यंत्रणा असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, तेही मिळतील त्यांना. त्यामुळे उद्यापासून, आजपासूनच रात्रीपासूनच वाहतूक बंद करण्याचं त्यांनी आम्हाला आता शब्द दिला आहे. आम्ही बघू 2 दिवस जर समजा त्यांच्या शब्दाप्रमाणे जर वाहतूक जर बंद राहिली तर ठीक, नाही तर मग आम्ही आमचं काम करणार. त्यांना पर्यायी गगनबावडामार्गे रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. गगनबावडामार्गे त्यांना पर्यायी वाहतूक करू शकतात ते. आणि हेवी वाहतूक जी आहे ती बंद आहे. बाकी ST आणि बाकी छोट्या गाड्या त्यांची काय वाहतूक बंद नाही आहे, ती आम्हाला काय अडचणी नाही आहे. पण हेवी जी वाहतूक आहे ती कंपल्सरी बंदच केली पाहिजे. त्याच्यामुळे ह्या मागच्या 2-4 दिवसात 2-4 ॲक्सिडेंट होते, मी वाचले. नशीब म्हणा की ॲक्सिडेंट झाले नाही, पण प्रसंग तसे निर्माण झाले. त्याच्यामुळे फार लोकांचा आक्रोश आहे. आणि जर समजा त्यांनी आता मान्य केलं आहे की आपण करतो म्हणून, जर नाही केलं तर आम्ही सोमवारपासून 100% आम्ही रस्त्यावर उतरून वाहतूक बंद करणार. सावंतवाडीकरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येणाऱ्या आनंदोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचं
यंदा 4थं वर्ष असून या यशस्वी 4 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन युवराज लखमराजे भोसले व जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. तब्बल 75 स्टॉल या निमित्तानं थाटले असून आरपीडीच्या पटांगणात भरलेला हा उत्सव सावंतवाडीकरांसाठी खास पर्वणी ठरत आहे. सावंतवाडीकरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येणाऱ्या आनंदोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचं यंदा 4थं वर्ष असून या यशस्वी 4 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन युवराज लखमराजे भोसले व जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. तब्बल 75 स्टॉल या निमित्तानं थाटले असून आरपीडीच्या पटांगणात भरलेला उत्सव सावंतवाडीकरांसाठी खास पर्वणी ठरत आहे. फीत कापून या महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व श्रीफळ फोडून प्रारंभ करण्यात आला. यंदाही या प्रदर्शनात विविध गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ आणि आकर्षक उत्पादनांची विक्री व प्रदर्शन होत आहे. गेली 4 वर्ष आनंदोत्सव भरवत असून यंदा जवळजवळ 75 स्टॉल धारकांना संधी देण्यात आली आहे. आरपीडी हायस्कूलच्या मैदानात हे प्रदर्शन 26 एप्रिलपर्यंत सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या आनंदोत्सव उद्घाटन प्रसंगी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, संयोजिका पौर्णिमा सावंत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रणिता कोटकर यांनी केलं आहे. माझं नाव पौर्णिमा सावंत. मी गेली 4 वर्ष आनंदोत्सव हे प्रदर्शन आणि विक्री भरवत आहे. एका छोट्या स्केलवर आम्ही चालू केलेली ही गोष्ट आणि आज 70-75 प्लस स्टॉल्स आहेत इकडे. त्यामुळे मला खूपच आनंद होतो की ही सगळी गोष्ट म्हणजे एवढी मोठी होत चालली आहे आणि खूप मला मोठा होत चालला आहे त्याचं. आणि माझ्या घरच्यांचे माझ्यावरती खूप आशीर्वाद आहे की मी असंच मोठी होऊ शकते या गोष्टीतून. आणि मला जास्त काय बोलता येणार नाही, माझं 2 शब्द संपवते. पण आलेल्या सगळ्यांना लोकांना खूप थँक्यू, कारण की आम्ही मार्केटिंगसाठी खूप एफर्ट्स देतो. म्हणजे जवळजवळ 2 महिने आमचं कंटिन्यू मार्केटिंग चालू असतं, जे आता आम्ही इकडे बघतोय. आणि त्या 2 दिवसात सगळ्यांना खूप चांगला सेल होऊन जाईल आणि ते लोक सगळे खूप खुश होऊन जातील अशी माझी ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आज इथे उपस्थित आमची बहीण पौर्णिमा, जिच्या पाठीशी भाऊ म्हणून आम्ही नेहमी पौर्णिमा उभा राहणार हा शब्द तुला आम्ही नेहमी दिलेला आहे. आज या आनंदोत्सवाचं 4थं वर्ष आहे आणि खरोखरच इथे खूप छान असं आयोजन हे दरवर्षी होत असतं, आम्ही पाहत असतो. आणि एक किमया आहे पौर्णिमा, तुम्ही एक थॉट प्रोसेसनी हे सगळं 4 वर्षापूर्वी चालू केला. आज ही सगळी टीम तुम्ही सगळी उभारलेली आहे. आज आपली सगळी भावंड दिनांसारखी तुझ्या पाठीशी आहेत. आज आमच्या सगळ्या ॲडव्होकेट बहिणी सुद्धा तुम्ही सगळे कामधंदे सोडून तुमच्या सगळ्यांसोबत लागलेले आहेत. मला खरोखर खूप अभिमान आहे तुमच्या टीमचा. दिनात असाच आपण आपल्या बहिणीच्या पाठीशी उभे राहूया आणि दरवर्षी हा महोत्सव जास्तीत जास्त मोठा होते. हे 70 नेक्स्ट टाइम तिकडनं सुरू करून तिथपर्यंत जातील, हा तुला आशीर्वाद. आणि ह्याचं एक्सटेन्शन हळूहळू आपण SPK पर्यंत देऊ, युवराजांपर्यंत, ही एवढीच आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो, तुला शुभेच्छा देऊ. आणि आज म्हणजे आम्ही दरवर्षी म्हणजे पहिल्या वर्षापासून थोडं वाढत चाललेलं आहे आणि आम्हाला चांगलं वाटतंय की असे प्रोग्राम्स आपण आयोजित करतात. आणि आपणच म्हटलं की दरवेळी डिसेंबरला होतो आणि आज लोकांची मागणीमुळे तुम्ही आज ह्या टायमाला म्हणजे एप्रिलमध्ये केले. तर त्याचप्रमाणे असंच लोकांची मागणी येत नव्हते तुमच्याकडे की असेच मेला असेल. आणि विक्रांतीने म्हटलं की नुसतं हा मुद्दी नाही तर बाहेरपर्यंत पण जायला पाहिजे. जी रस्ता असेल, त्याचं काम असेल 100% करून घ्या. पण जर मी विक्रांतजी आपण पण त्यांना दरवेळी सहकार्य करतात, हे उपलब्ध करून देतात. खूप खूप धन्यवाद. मला वाटतं की आपण पौर्णिमाजी की आपण व्यवसाय चालवतो आणि इथं जाऊन सोशल काम पण करतात. पण तिथं व्यवसाय पण करतात आणि इथं एक सोशल ॲक्टिव्हिटी पण करतात आणि लोकांवर इंटरॅक्ट करतात. आणि तेच म्हणजे तुमच्या आईवरून तुम्ही शिकलाय की कुठेतरी नुसतं व्यवसाय करून नाही, पण कुठेतरी लोकांवर कॉन्टॅक्ट करून सोशली ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. तर एक
खूप आनंदाची गोष्ट आहे. असंच आपण तुमच्या आयुष्यामध्ये पण असंच काम करत राहावं, मी एवढंच करेन म्हणेन. आणि परत तुमच्या आनंद उत्सवासाठी असंच शुभेच्छा देतो आणि थांबतो. उद्या मला वाटतं नगराध्यक्ष मॅडम सदा आधी येतील. मला माहिती आहे की त्यांना आवडलं आहे की सगळं पाहायला 100% ते पाहतीलच. तर खूप खूप धन्यवाद आणि आज बोलवलं त्याच्याबद्दल आभारी आहे. धोकादायक झाडांसह इतर पावसाळ्यापूर्वी उपाययोजना करण्यात आल्या असून आपत्ती व्यवस्थापनाची टीम तैनात करण्याची तयारी आहे. शासन म्हणून तशी पावलं टाकलीत. महावितरणच्या कामात गेल्या वर्षीपेक्षा सुधारणा आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस या खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी जिल्ह्यात आला असून तो खर्चही होत आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. पावसाळा जवळ आला, हा पर्यटन जिल्हा आहे. त्याचबरोबर वारंवार वीज पुरवठ्याचा लपंडाव सुरू असतो आणि पाऊस आला की झाडे तोडणे आणि त्याच्यात आणि चतुर्थीपर्यंत हा वीज पुरवठ्याचा होतो. त्यासाठी अगोदर आणि भूमिगत वीज वाहिनीसाठी काय प्रयत्न होणार आहेत का? दोन विषय. गेल्या वर्षीपेक्षा MSEBच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने चांगली सुधारणा आहे. त्यांना जे सांगतो तुम्हालाही सांगतो, चांगल्याला चांगलं म्हणा. थोडं बरं आहे. आम्हाला संबंधित खात्याचे मंत्री आणि स्वतः फडणवीस साहेब आहेत, त्यांनी स्वतः अधिकाऱ्यांशी आदेश देऊन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अजून जास्त कशी मदत करू शकतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जिल्ह्यासाठी त्यांनी दिलेली आहे. खर्चही करतो आहे आपण, पण काही गोष्टीमध्ये ट्रान्सफॉर्मर जळणं, कुठेतरी पोल पडणं, 100% आम्ही सुधारणं होत आहेत, झालेत असं म्हणणार नाही. पण गेल्या वर्षापासून टप्प्याटप्प्याने परिस्थिती चांगली होते, त्याच्याही पेक्षा चांगली होईल. आम्ही पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत. कुठेच आम्ही असं सांगणार नाही, कारणं देणार नाही. पण तुम्हाला विश्वास येतो MSEBचा कारभार 100% चांगला व्हावा या दृष्टिकोनातून आमची पावलं त्या दिशेने पडत आहेत. भूमिगत वाहिनीच्या संदर्भात तुम्ही जे बोललं, आमचं काम सुरू आहे. आता आम्हाला डिसेंबर 2026 ही तारीख दिलेली आहे. माझी अपेक्षा आहे की ते वेळेत पूर्ण करतील आणि माझं बारकाईने त्याच्यावर लक्ष आहे. शक्तीपीठ महामार्गाबाबत बैठका झाल्या असून दीपक केसरकर यांनी केलेल्या सूचनांची दखल घेतली आहे. या मार्गाचा फायदा जिल्ह्याला कसा होईल ते बघितलं आहे. बांधा व इतर गावं बाधित होणार नाहीत, त्यातून आम्ही मार्ग काढला असून नवीन मार्ग तयार केला आहे. रेडी पोर्टलाही तो जोडला जाणार आहे. कुठल्या तरी संघर्ष समितीनं पत्र दिल्यासारखं राज्य सरकारचं कारभार चालत नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नये. जिल्ह्याला फायदा होईल असा शक्तीपीठ महामार्ग तयार होईल, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. पाहूयात. तीन झाले. शक्तीपीठसाठी धारामध्ये जॉईन व्हावं म्हणतात, पण आता शक्तीपीठाचे जे एक मिनिट नेटवर जिथे आहे ज्याचा सर्वे झाला तो ढेगव्यामध्ये आणि बांध्यामध्ये जॉईन होणं असं म्हणतायत. दाखवलं जाते तिथे जे आम्ही आता साहेब, आम्ही मंत्रालयामध्ये बसतो. आम्ही या संदर्भात बैठका घेतलेल्या आहेत. MSRDC बरोबर बैठका घेतलेल्या आहेत. आदरणीय दीपक केसरकर साहेबांनी जी सूचना दिल्या, आमच्या सगळ्यांचं मत आहे की शक्तीपीठ महामार्ग हा जो आत्ता जो जुना प्लॅन जो होता त्याच्यामुळे गोव्याला जास्त फायदा होत होता. आलेला रस्ता डायरेक्ट गोव्याला जात होता. म्हणून केसरकर साहेबांनी आम्ही लोकांनी तो पूर्ण प्लॅन बदलून बांधा आणि ह्या सगळ्या कुठल्याही गोष्टी बाधित होत नाहीत हे लिहून ठेवा, पाहिजे रेकॉर्ड करून ठेवा. आणि म्हणून असा आता आपण त्याच्यातून मार्ग आम्ही लोकांनी सगळ्यांनी मिळून काढलेला आहे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. रेडी पोर्टशी त्याला जोडलं जाईल, जिल्ह्याला वेगवेगळ्या विषयाची विकासाची दारे उघडतील. या दृष्टिकोनातून आता नवीन मार्ग आपण तयार केलेला आहे. म्हणून कुठल्या तरी संघर्ष समितीच्या व्यक्तीने पत्र टाईप करतो, प्रिंट करतो आणि आमच्या पत्रकार मित्रांना देतो आणि आमचे पत्रकार मित्र लगेच हेडलाईन मारतात, असा कारभार राज्य सरकारचा चालत नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी विनंती करतो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आमचं सरकार कमीतल्या कमी गावं बाधित करून सिंधुदुर्ग जिल्ह्याला ज्याचा फायदा होईल त्याप्रमाणे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायला सांगितलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रसंगी चौकटी बाहेर जाऊन लोकांना आधार देऊ, पालकमंत्री नितेश राणेंनी केली सावंतवाडीत नुकसानीची पाहणी. जिल्ह्याला फायदा होईल असा शक्तीपीठ मार्ग तयार, नितेश राणेंचं विधान. आणि कणकवली फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी पूर्णपणे बंद राहणार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.